मनसे महाविकास आघाडीतला घटक पक्ष नाहीये आणि त्यामुळे त्यांना काँग्रेस पक्षाबद्दल बोलण्याचा अधिकार नाही असा टोला विजय वडेट्टीवार यांनी मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी लगावलाय। काल बिहार निवडणुकीच्या निकालावरून काँग्रेसनं आत्मचिंतन करावं असं विधान संदीप देशपांडे यांनी केलं होतं आणि त्यानंतर वडेट्टीवारांनी देशपांडेंना टोला लगावलाय। बिहारच्या रिझल्ट नंतर ज्या पद्धतीने काँग्रेस आपटलेली आहे, मला वाटतं त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं, दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा स्वतः कुठे कमी पडते याचा विचार त्यांनी केला पाहिजे। त्या मनसेच्या संदर्भात आम्हाला काही बोलायचं नाही, ते आमचे काही अलायन्स पार्टनर नाहीत, आमचे काही महाविकास आघाडीतले घटक पक्ष नाहीत, त्यामुळे त्यांची भूमिका काय असेल ते त्यांना त्यांच्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी ठेवावी। आम्हाला सध्या आमच्या पक्षाच्या भूमिकेवर त्यांना बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही, तो निर्णय आम्ही स्वतंत्रपणे घेऊ।